मी आलो आहे झाडावर आणि तुम्हाला दाखवतो. बघा हे कशाचं फळ आहे, ओळखा बघू. ओळखलं येतं का तुम्हाला? बघा हे फळ कसं आहे, एकदम गुलाबी गुलाबी दिसतंय. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि हे एकच नाही, असे खूप आहेत, माझ्या डोक्यावर पण आहेत. बघा खूप सारे आहेत, खूप. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.